नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाइन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यह पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। सावंतवाडी रेल्वे स्थानकाला मंजूर झालेल्या मंगळुरू एक्सप्रेसच्या थांब्यानंतर आज प्रथमच ही गाडी स्थानकात दाखल झाली। यावेळी कोकण रेल्वे प्रवासी संघटना, सावंतवाडी तसेच तालुक्यातील नागरिकांनी गाडीचं जल्लोषात स्वागत केलं। यामुळे जिल्ह्यातील प्रवाशांची मोठी सोय होणार असल्याने नागरिकांनी समाधान देखील व्यक्त केलं। सोळा वर्षापासून विविध लोकसंघटनांनी किंवा सावंतवाडी किंवा तळ कोकणातल्या लोकांनी मँगलोर सुपरफास्ट या गाडीसाठी खूप प्रयत्न चाललेले आणि आता 16 वर्षानंतर 4 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर आज खूप मोठं यश असं तळ कोकणवासियांच्या वाटेला आलंय। सुपरफास्ट मँगलोर एक्सप्रेस आज सावंतवाडीवर थांबवण्यात आली आणि ह्यासाठी आम्ही आपल्या कोकण रेल्वेचे MD, रेल्वे बोर्ड आणि सर्व लोकप्रतिनिधींचे जाहीर आभार मानतो। गेले 5-6 वर्ष एक कुठची डेली गाडी आज सावंतवाडी टर्मिनसवर थांबत नव्हती आणि अथक मेहनतीनंतर शेवटी एक मोठं असं यश सावंतवाडीकरांच्या वाटेला आलंय। त्यामुळे सगळं लोकप्रतिनिधींचे आभार, रेल्वे बोर्डाचे आभार, कोकण रेल्वेचे आभार, मुख्यमंत्र्यांचे आभार, रेल्वे मंत्र्यांचे आभार, शिल्पाताईंचे आभार, आमच्या पालकमंत्री साहेबांचे आभार, खासदार साहेबांचे आभार, आमदार साहेबांचे आभार। तसंच आता जशी या सुविधा सावंतवाडी टर्मिनसवर चालू झाल्या या कोकण रेल्वेच्या शिल्पकारांचं नाव या टर्मिनसला लागलंय। लोकनेते मधु दंडवते टर्मिनस असं या टर्मिनसचं नामांतर झालंय। त्यामुळे तसं टर्मिनस, त्या नावाला शोभेल असं टर्मिनस लवकरात लवकर व्हावं यासाठी मी लोकप्रतिनिधींना एक साकडं घालतो, त्यांच्याकडे अशी मागणी करतो, कोकण रेल्वेकडेही अशी मागणी करतो आणि कोकणवासियांना हक्काचं टर्मिनस या सगळ्यांनी देवं अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो। ग्रामपंचायत आंबोली आणि स्वच्छता मिशन सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमानं रविवारी आंबोली इथं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली। स्वच्छतेच्या या वारीमध्ये सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी सहभाग घेतला। सिंधुदुर्गच्या पर्यटन विकासासाठी स्वच्छता महत्त्वाची असून जबाबदार पर्यटन असणं गरजेचं आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी तृप्ती थोडमिसे यांनी व्यक्त केलं। सर्वप्रथम इतकी चांगली संकल्पना अंमलात आणण्यासाठी आपण जे प्रयत्न केलेले आहेत त्याबद्दल मी तुम्ही सर्वांचं अभिनंदन करते आणि मला देखील यात सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानते। स्वच्छतेच्या बाबतीत आपल्याला माहीतच आहे की खूप सारे स्वच्छता अभियान होतात किंवा स्पर्धा होतात, परंतु त्याचे प्रयत्न टिकणं कायम हे सगळ्यात महत्त्वाचं चॅलेंज आहे। आणि सिंधुदुर्ग जिल्हा आपण पर्यटन जिल्हा असल्यामुळे आपल्याकडे येणाऱ्या पर्यटकांची आवक आणि त्या अनुषंगाने पुढच्या ज्या नागरी जबाबदाऱ्या आपल्यावरती येतात त्यापैकी एक म्हणजे हा स्वच्छतेचा प्रश्न आहे। आणि स्वच्छतेची जबाबदारी ही प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्थांवर असल्यामुळे ग्रामपंचायती आणि नगरपंचायतींना हाताने सहन करावा लागतो, परंतु याच्याही पलीकडे जाऊन एक नागरिक म्हणून आपली ही जबाबदारी आहे की आपला घराबरोबरच आपला परिसर आणि आपली पर्यटन स्थळे स्वच्छ ठेवणे ही आपली प्रमुख जबाबदारी आहे। आज आपण इथे स्थानिक नागरिक, स्थानिक अधिकारी म्हणून इथे सहभागी झालेलो आहोत, परंतु आपल्याकडे येणारे पर्यटक यांची पण ती जबाबदारी आहे
आणि आपण ही जी स्वच्छतेची वारी करणार आहोत त्यातून नक्कीच तो संदेश जाईल. कारण जबाबदार पर्यटन हे फार महत्त्वाचं आहे. कारण आपण पर्यटन जिल्हा असल्यामुळे आपल्याकडे जवळपास आपल्या लोकसंख्येच्या दुप्पट ते तिपटीने पर्यटक येतात पूर्ण वर्षभरामध्ये. आणि पर्यटनाच्या बरोबरच जे प्रश्न उद्भवतात ते स्वच्छतेचे असतील किंवा कायदा सुव्यवस्थेचे असतील, सुरक्षिततेचे असतील, तर हे प्रश्न देखील आपण आपल्याला या प्रश्नांना देखील सामोरं जावं लागतं. त्यामुळे जबाबदार पर्यटन, रिस्पॉन्सिबल टुरिझम ही खूप महत्त्वाची संकल्पना येणं अपेक्षित आहे. त्याचीही सुरुवात आपण करूयात या अनुषंगाने. कारण आज आपण इथे ही स्वच्छतेची वारी करत असताना आपल्याला अनेक पर्यटक देखील आधीमध्ये भेटतील असतात. त्यांना देखील आपण तो संदेश देऊया की एक तुमचं आपल्या जिल्ह्यात स्वागत आहे, परंतु तुम्ही देखील जबाबदारीने इथे थोडंसं आमच्याबरोबर ते सहकार्य करावं असं देखील आपण त्यांना आवाहन करू शकतो. आणि ती देखील संकल्पना या निमित्ताने आपण सुरू करू शकतो असं मला वाटतं. स्वच्छतेचा हा जो आज आपण उपक्रम घेत आहोत तो नक्कीच कौतुकास्पद आहे, परंतु त्याच्यामध्ये शाश्वत हे वारंवार होत राहणं आवश्यक आहे. पुढची पिढी याच्यामध्ये येणं अपेक्षित आहे. जसं तहसीलदार साहेब म्हटले की याच्यामध्ये पुढचं जे आहे प्रोसेसिंग युनिट्स असणं आणि त्याला एक शिस्त लावून देणं हे पण अपेक्षित आहे. ज्या पद्धतीने ग्रामपंचायतीने उत्साह दाखवला आहे मला नक्कीच मी आश्वस्त आहे की पुढे देखील हे चालू राहील वारंवार. याच्यामध्ये अनेक सारे लोक देखील सहभागी होत राहतील. त्याचप्रमाणे ह्या कचऱ्याचं जे प्रोसेसिंग असेल किंवा त्याची जी विल्हेवाट आहे त्याचं देखील एक शाश्वत आणि वैज्ञानिक पद्धतीने त्या गोष्टी होतील याची मला नक्कीच खात्री आहे. त्यासाठी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही कायम तुमच्यासोबत आहोत आणि तुम्ही एक चांगला धडा पूर्ण जिल्ह्याला, राज्याला घालून देत आहात असं नक्कीच इथं नमूद करावं वाटेल. पुन्हा एकदा आपल्या या प्रयत्नासाठी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद. प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या बाजारपेठेतील श्री विठ्ठल मंदिरात भक्तीचा महापूर पाहायला मिळाला. पहाटेपासून भाविकांची मंदिरात दर्शनासाठी रीघ लागली. दिवसभर भजनांच्या कार्यक्रमामुळे मंदिर परिसर भक्तिमय झाला. मंदिरात प्रथम पूजेचा मान उद्योजक जितेंद्र जोशी आणि राधिका जोशी दाम्पत्याला मिळाला. त्यानंतर मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. सलग 5व्या वर्षी सकल हिंदू समाज रत्नागिरी आयोजित आषाढी एकादशी निमित्त शक्ती मंदिर ते भक्ती मंदिर या पायी वारीला हजारो वारकऱ्यांनी गर्दी केली. सकाळी मारुती मंदिर जिल्हाधिकारी मनोज जिंदल, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांच्या हस्ते पालखीची पूजा करून पायीवारीला प्रारंभ झाला. जिल्हाधिकारी सुद्धा पालखीचे भोई झाले. पोलिसांनी चक्क वारकऱ्यांसोबत फुगडी घातली. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या वारकऱ्यांचा उत्साह अवर्णनीय होता. विठू नामाचा गजर आणि भगवे झेंडे फडकत होते. शंखनाद पथक, मृदुंग पथक नाक्यावर हे वारीचं वैशिष्ट्य ठरलं. आषाढी एकादशीचं औचित्य साधून रत्नागिरी शहरात अत्यंत भव्य आणि शिस्तबद्ध दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. ज्ञानोबा, माऊली, तुकाराम आणि विठ्ठल रुक्मिणीच्या जयघोषानं रत्नागिरीतील रस्ते दुमदुमून गेले. मारुती मंदिर येथून या दिंडीला भक्तिमय वातावरणात प्रारंभ झाला. हातात भगवे झेंडे, तुळशीची वृंदावने आणि टाळ मृदुंगाच्या तालावर तल्लीन होऊन रत्नागिरीकर या दिंडीत मोठ्या संख्येनं सहभागी झाले. मारुती मंदिर ते विठ्ठल मंदिर असा दिंडीचा प्रवास ठरलेला असून संपूर्ण मार्गावर नागरिकांनी दिंडीतील वारकऱ्यांचं आणि विठुरायाच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी दुतर्फा गर्दी केली. कायदा आणि सुव्यवस्था राखत असतानाच पोलिसांनी आध्यात्मिक रूप या वारी दरम्यान पाहायला मिळालं. रत्नागिरी शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी ही वारीत उत्स्फूर्त सहभाग घेतला. वारीच्या आनंदात तल्लीन होत त्यांनी वारकऱ्यांसोबत फुगडी खेळत वारीचा आनंद लुटला. या सोहळा अधिकच संस्मरणीय ठरला. मुंबई गोवा महामार्गावरून जाणाऱ्या टुरिस्ट कारच्या बॉनेटमध्ये साप आढळल्याची खळबळजनक घटना घडली. तस्कर किंवा सोंगट्या साप असण्याचा अंदाज स्थानिकांनी व्यक्त केलाय. महामार्गावरील वेताळ, बांबर्डे आणि पावशी गावच्या सीमेवर ही घटना घडली. कारच्या बॉनेटमध्ये लपून बसलेला साप अचानक समोरील काचेवर आल्याचं चालकाच्या निदर्शनास आलं. त्यानं प्रसंगावधान दाखवून कार महामार्गाच्या बाजूला थांबून सापाची शेपटी पकडून ठेवली. याबाबतची माहिती सर्पमित्र दिवाकर बांबर्डेकर यांना दिली. दिवाकर बांबर्डेकर यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन त्या सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं.
कणकवली शहरातील मतदार पुनरीक्षण कामाबाबत नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी प्रांताधिकाऱ्यांची भेट घेतली। यावेळी त्यांनी कागदपत्रही सादर केली। त्यानंतर पारकर काय म्हणालेत पाहूया। कणकवली शहरामध्ये SIRचं काम सुरू आहे एकंदरीत, आणि त्यामुळे वेगवेगळे जे BLO आहेत ते आपल्या प्रभागात जातात, त्यांचं काम त्या संदर्भात तुम्हाला आक्षेप आहे, त्यामुळे तुम्ही आज प्रांत ऑफिसमध्ये आलात, नेमकं काय विषय आहे? या महाराष्ट्रामध्ये SIR व्हावी म्हणून निवडणूक आयोगाने तशा प्रकारचं काम सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याच पद्धतीनं कणकवली शहरामध्ये सुरू आहे। जवळजवळ या शहराला 12 BLO हे त्या ठिकाणी दिलेत आणि त्याचबरोबर अनेक अधिकारी हे त्या ठिकाणी काम पाहत आहेत। खरं तर हे ज्यावेळीपासून SIR सुरू झाली त्या दिवसापासून आम्ही याची सुरुवात तर आम्हीच केली, जनगणना असेल, SIR असेल, या शहराची आम्ही लोकांना आवाहन केलं की आपण योग्य माहिती या जनगणनेमध्ये SIR मध्ये आपण द्यावी आणि जो कणकवली शहराचा रहिवासी आहे तो त्याची मतदार म्हणून या शहरामध्ये नोंद व्हावी, अशा प्रकारची भूमिका आणि योग्य माहिती ही जनतेने द्यावी अशा प्रकारचं आवाहन केलं आणि आम्ही SIR मध्ये फॉर्म भरले, आम्ही जनगणनेमध्ये त्या ठिकाणी लोकांना आवाहन केलं। पण हे सगळं सुरू असताना सुद्धा जवळजवळ मी 3 बैठकांना उपस्थित होतो। 3 बैठका BLOंच्या समोर, संबंधित अधिकाऱ्यांच्या समोर झाल्या, तहसीलदार असतील, इतर अधिकारी असतील, BLO असतील। त्यावेळी मी अनेक मुद्दे मांडले। जवळजवळ आज माझा 3रा पत्रव्यवहार आहे, जिल्हाधिकारी स्तरावर, तहसीलदार स्तरावर, प्रांत स्तरावर आणि निवडणूक आयोग स्तरावर, आणि आज पुन्हा एकदा 3रा पत्रव्यवहार मी केला। याच्यामध्ये मी अनेक मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित केले। काय नेमकं या शहरामध्ये कशा पद्धतीनं चुकीचं काम होतं याचं प्रत्येक गोष्ट निदर्शनास आणून देण्याचं मी काम केलेलं आहे। आणि म्हणून आज 15 ऑगस्टला झेंडावंदन झाल्यानंतर या ठिकाणी प्रांत कार्यालयासमोर या विरोधात आवाज उठवण्याच्या करता आम्ही सगळेजण उपोषणाला त्या ठिकाणी बसणार आहोत। ह्या पद्धतीचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी देणार आहोत। पण आज 3रं पत्र मी घेऊन त्या ठिकाणी आलेलो होतो, त्यांच्याशी अनेक जवळजवळ 13 मुद्द्यांवर, नवीन 13 मुद्द्यांवर मी त्या ठिकाणी चर्चा केली, पण त्यांनी आपला हेका काही त्या ठिकाणी सोडलेला नाही। गेली जवळजवळ 20-22 वर्षानंतर ही SIR आणि जनगणना या 2 गोष्टी या महाराष्ट्रामध्ये होत आहेत आणि मग त्या कदाचित त्याचं शुद्धीकरण व्हावं। त्या मतदार याद्या जे रहिवासी जे कणकवली शहरात राहतात तेच नागरिकांची मतदार म्हणून नोंदणी व्हावी, दुबार मतदार त्या ठिकाणी होऊ नये। एका घरामध्ये ज्या घराची 10 बाय 10 लांबी रुंदी आहे त्या घरामध्ये 40-40 मतदारांची नोंद होऊ नये, किंवा समजा पारकरांचं घर असेल तर त्या पारकरांच्या घरामध्ये हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन हे मतदार होऊ नयेत, लमाणी, भटक्या जातीचे। मी प्रांत साहेबांना लोकशाही मार्गाने आता निवेदन दिलेलं आहे, त्यांच्याशी वारंवार चर्चा केलेली आहे, पण त्यांनी आपल्या याच्यामध्ये कुठेही त्या ठिकाणी बदल केलेला नाही। त्यांनी लोकशाहीमध्ये आमचे जे काय म्हणणं आहे ते ऐकून घेतलं पाहिजे, त्याच्यावर त्यांनी निर्णय केला पाहिजे, योग्य अयोग्य याची खुलासा केला पाहिजे, चर्चा केली पाहिजे, पंचायती घातली पाहिजे। माझं तर स्पष्ट 12 जे BLO माझ्या शहरात काम करतात, मी तुमच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की जर तुम्ही बेजबाबदारपणाने चुकीच्या पद्धतीनं जर त्या ठिकाणी मतदार नोंदणी करत असाल तर तुमच्या विरुद्ध कायदेशीर ही त्या ठिकाणी नोटीस, तशा प्रकारचं कायदेशीर न्याय मागण्याचा प्रयत्न होईल। 15 ऑगस्टला आपण त्या ठिकाणी उपोषणाला बसतोच आहोत, पण जर ह्याच्यामध्ये जर सुधारणा नाही झाली BLOंच्या या कामामध्ये तर त्यांना आमच्या स्टाईलने, जी काय आमची स्टाईल आहे त्या स्टाईलने त्यांना त्या ठिकाणी आम्ही सुधरू त्यांच्या कामामध्ये। जे BLO स्वतःला माझ्या नगरपंचायतीतले 6 कर्मचारी आहेत, जिल्हा परिषदेतले कर्मचारी आहेत, शासनाचे प्रतिनिधी आहेत, कर्मचारी आहेत, या सगळ्यांचा त्या ठिकाणी वेळ, पैसा, सगळी सरकारी यंत्रणा त्या ठिकाणी खर्च करून 20-22 वर्षांनी होणारी जनगणना असेल, SIR असेल, ही निदान त्याचं शुद्धीकरण आपण करणार आहात की नाही? जे काय योग्य अयोग्य याचा तपास करून तशा प्रकारची आपण यादी, तशा प्रकारची मतदार यादी बनवणार आहात की नाही? त्याच्यासाठीच SIR आहे ना, त्यालाच त्या ठिकाणी पैसे खर्च करते ना शासन, हा जनतेचा पैसा आहे। आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे, सरकारी यंत्रणेने, ठीक आहे राजकीय पक्ष आपल्या भूमिकेमध्ये असतील, पण सरकारी यंत्रणा ही निपक्षपातीपणे असते। या सरकारी यंत्रणेने त्या ठिकाणी निपक्षपातीपणे याचा तपास करावा, जे योग्य आहे जे अयोग्य आहे त्याची खातरजमा करावी आणि तशा पद्धतीची नोंदणी व्हावी। नगराध्यक्षाचा फॉर्म भरायचा असेल तर हे मतदार यादीमध्ये नाव मागतात, तुम्ही शहराचे रहिवासी असले पाहिजे तर तुम्ही नगराध्यक्ष असतात। जसं नगराध्यक्षाला उमेदवारी भरताना हा अधिकार लागतो किंवा ही नोंदणी लागते, तशी मतदार सुद्धा तो नगराध्यक्षाला मतदान करणार हा माझ्या शहरातला रहिवासी असायला हवा। आणि म्हणून तो राहणार मुंबईला, तो राहणार परदेशात, तो राहणार महाराष्ट्रामध्ये, तो राहणार कर्नाटक, गोवामध्ये,
आणि तो माझा मतदार कसा? आणि म्हणून मी प्रांत अधिकारी असतील, तहसीलदार असेल, निवडणूक आयोग असतील, जिल्हाधिकारी असतील, यांना निम्र अशा प्रकारची विनंती करतो की या सगळ्या नोंदणीमध्ये आपण त्या ठिकाणी लक्ष घालावा आणि जे योग्य आहे ती योग्य नोंदणी ही प्रत्येक गावामध्ये त्या गावामध्ये त्या ठिकाणी व्हावी, ही अपेक्षा 15 ऑगस्टला याच्यामुळे त्या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसणार आहोत. वेंगुर्ला तालुक्यातील वेतोरे पालकरवाडी इथं एका शिक्षकानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. या 50 वर्ष शिक्षकाचं नाव पांडुरंग बिराप्पा वगैरे असं असून ते मूळचे सोलापूर मंगळवेढा येथील रहिवासी होते. ते गेल्या 15 वर्षांपासून वेतोरे हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते. सोमवारी 27 जुलै रोजी वेतोरे पालकरवाडी येथील गोगटे मंगल कार्यालयाच्या मागे ही घटना घडली. याबाबत शुभम संजय गोगटे यांनी वेंगुर्ला पोलिसात खबर दिली. पांडुरंग वगैरे हे शिक्षक आपल्या पत्नी आणि एका मुलीसहित गोगटे मंगल कार्यालयाच्या मागील चाळीत भाड्यानं राहत होते. त्यांनी आपल्या राहत्या घरी लोखंडी अँगलला साडीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. सोलापूर मंगळवेढा येथील हे शिक्षक आपल्या कुटुंबासमवेत गेली 15 वर्ष वेतोरा इथं राहत होते. वेतोरा हायस्कूलमध्ये ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना इंग्रजी विषय शिकवत असत. आपल्या प्रेमळ स्वभावामुळे, विद्यार्थ्यांशी असलेल्या जिव्हाळ्याच्या नात्यामुळे आणि हसतमुख व्यक्तिमत्वामुळे ते विद्यार्थी, सहकारी, शिक्षक आणि पालकांमध्ये अत्यंत लोकप्रिय होते. त्यांच्या जाण्यानं वेतोरे गावात हळहळ व्यक्त होतीये. याबाबत पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. मात्र आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. या प्रकरणाचा अधिक तपास हेड कॉन्स्टेबल योगेश सराफदार करतात. थांबलेल्या कारमध्ये प्रचंड स्फोट झाल्याची घटना जमखंडी तालुक्यातील हिप्परग्गी इथं शनिवारी रात्री घडली. हिप्परग्गी येथील युवराज वाईन शॉप जवळ स्फोट होऊन कारचा चेंदामेंदा झाला. सुदैवाने यात कोणतीही प्राणहानी झाली नाही. कारचे अवशेष सुमारे 200 मीटर अंतरापर्यंत विखुरले होते. या घटनेत कारचे अवशेष लागल्यानं एक व्यक्ती जखमी झाला. युवराज वाईन शॉपचे मॅनेजर हनुमंत सावगोंडा वाईन शॉप बंद करून कारनं घरी जाण्याच्या तयारीत असताना स्फोट झाला. अचानक झालेल्या स्फोटामुळे दुकानाच्या छताचे पत्रे उडाले. परिसरात हादरा बसला. यात कारचा चेंदामेंदा झाला. याबाबत त्यांनी त्वरित जमखंडी पोलीस ठाण्याला माहिती दिली. घटनास्थळी जमखंडीचे डीवायएसपी सय्यद रोशन जमीर, सीपीआय मल्लाप्पा मड्डी, ग्रामीण पोलीस ठाण्याचे PSI गंगाधर पुजारी यांनी भेट देऊन पाहणी केली. स्फोटाचं कारण कळलं नसून पोलीस अधिक तपास करत आहेत. वाढती महागाई आणि व्यवसाय चालवण्याचा वाढलेला खर्च लक्षात घेऊन राजापूर तालुक्यातील सलून आणि ब्युटी पार्लर व्यावसायिकांनी सेवांच्या दरात 20% वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. ही दरवाढ 1 ऑगस्ट 2026 पासून लागू होणार असल्याची माहिती राजापूर तालुका नाभिक व्यावसायिक संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण चव्हाण यांनी दिली. राजापूर तालुका नाभिक व्यावसायिक संघाच्या बैठकीत हा निर्णय एकमताने घेण्यात आला. गेल्या काही वर्षात वीज दर, दुकानांचे भाडे, सौंदर्य प्रसाधने, हेअर केअर उत्पादने, उपकरणं, सॅनिटायझेशन साहित्य तसेच इतर आवश्यक वस्तूंच्या किमतींमध्ये सातत्यानं वाढ झाली आहे. याशिवाय व्यवसाय चालवण्याचा एकूण खर्चही मोठ्या प्रमाणात वाढल्यानं दरवाढ अपरिहार्य असल्याचं संघाच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. या निर्णयानुसार तालुक्यातील सर्व सलून आणि ब्युटी पार्लरमधील विविध सेवांच्या विद्यमान दरांमध्ये 20% वाढ करण्यात येत असून ग्राहकांना नवीन दरपत्रकानुसार सेवा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. ग्राहकांनी या निर्णयाला सहकार्य करावं तसेच नवीन दरपत्रकाची माहिती समजून घ्यावी असं आवाहन संघाच्या वतीनं करण्यात आलंय. बैठकीत संघाचे उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, सचिव विश्वनाथ कदम, सल्लागार श्रीकांत कदम, पाचल विभागाध्यक्ष राजू चव्हाण, विभाग सचिव विशाल सकपाळ, खजिनदार सुनील चव्हाण यांच्यासह संघाचे अन्य पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान तालुक्यातील सर्व सलून आणि ब्युटी पार्लर व्यावसायिकांनी संघटनांच्या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करावी आणि ग्राहकांना नवीन दरपत्रकाची स्पष्ट माहिती द्यावी असंही आवाहन करण्यात आलंय. व्यवसायाची गुणवत्ता कायम राखत ग्राहकांना अधिक चांगली आणि दर्जेदार सेवा देण्यासाठीच हा निर्णय घेण्यात आल्याचं संघाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय. नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात होणाऱ्या आषाढी एकादशी महोत्सवानिमित्त येणाऱ्या वारकऱ्यांची नित्यनेमानं येथील सन्मित्र मंडळ सेवा करतात. या सेवेबद्दल काय म्हणतात मंडळाचे पदाधिकारी पाहूया. वैभवडी तालुक्यातल्या नाधवडे या गावी गेली 4 वर्ष आषाढी एकादशीचा जो महोत्सव आहे तो अगदी भक्तिमय आणि मोठ्या संख्येने भाविकांच्या, वारकऱ्यांच्या उपस्थितीत साजरा होतो. अगदी आपण पाहिलं तर हजारो वारकरी या उत्सवात सहभागी होतात. अगदी 2 दिवस चालणाऱ्या महोत्सवाची आपण गेली 4 वर्ष पाहिली तर दिवसेंदिवस वारकऱ्यांची संख्या देखील वाढत आहे आणि या वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम आहे ते नाधवड्यातील जे मित्रमंडळ आहे नाधवडे
एक मंडळी जी आहे ती गेली 4 वर्ष करत आहेत. हे त्यांचं 5वं वर्ष आहे. येणाऱ्या वारकऱ्यांना चहा पाणी नाश्त्याची जी सोय आहे ती ही मंडळी करत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. माऊली, काय सांगाल? गेली 4 वर्ष आपल्याकडून वारकऱ्यांची सेवा केली जाते, या सेवेबद्दल काय सांगाल? कसं नियोजन आहे या उत्सवाचं आणि या सेवेबद्दलचं? पांडुरंग हरी, खूप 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 छान वाटतंय, कारण आजूबाजूच्या गावातले सुद्धा हे इकडे दर्शनाला येतात आणि इथं प्रति पंढरपूर असं हे मंदिर आहे आणि दरवर्षीपर्यंत आम्हाला या सेवेत म्हणजे फराळ नाश्ता करायला चहा पाण्याची सोय होते. आमच्या मंडळातर्फे, सन्मित्र मंडळातर्फे आम्हाला खूप त्याचं म्हणजे समाधान आहे. या आमच्याकडून सेवा होते आणि तुम्ही गेली 4 वर्ष ही सेवा करताय. वारकऱ्यांचा कसा उत्साह आहे आणि वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर कसा उत्साह दिसून येतोय? दरवर्षीप्रमाणे आहे. 5वं वर्ष आहे. यावर्षी वारकऱ्यांचं प्रमाण जास्त, वारकऱ्यांची प्रमाण जास्त आहे आणि पावसाचं सुद्धा यामध्ये खूप पावसाचं जो येणं जाणं चालू आहे, त्यामुळे खूप छान वाटतं आणि आम्हाला एवढं हे वाटतं की आमच्याकडून काहीतरी सेवा होते आमच्या मंडळाकडून. हे आम्हाला खूप सन्मित्र मंडळातर्फे आम्हाला खूप. भविष्यात या सेवेचं नियोजन कशा पद्धतीने असणार आहे? आता बघितलं तर दिवसेंदिवस वारकऱ्यांची संख्या आहे ती वाढत चाललेली आहे आणि त्याच्यासाठी तुमच्या मंडळाचं नियोजन कशा पद्धतीने केलं जाणार आहे? पुढच्या वर्षी ह्याहीपेक्षा चांगलं आम्हाला नियोजन करायचं आहे. पाणी सध्या आम्ही सुद्धा आणलेलं पाणी वगैरे वाटतोय, चहा वाटतोय, पण पुढच्या वर्षी आम्हाला याच्यापेक्षा चांगली सेवा करता येईल असं आम्ही बघतोय. धन्यवाद माऊली. यानंतर आपण या मंडळाच्या आणि कार्यकर्ते मंडळी येथे आहेत. ती गेली अनेक दिवस जे या वारकऱ्यांना आपण पाहिलं तर नाश्ता वगैरे दिला जातो, त्याची पॅकिंग असेल, तर पाणी बॉटल असतील, चहा, याची सगळ्याची सोय, याचं नियोजन जे काय काटेकोरपणे करण्यासाठी जी कार्यकर्ते मंडळी आहेत ती गेली 15-20 दिवस राबत आहेत. त्यापैकीच कार्यकर्ते कुडतरकर आपल्यासोबत आहेत. कुडतरकर, काय सांगाल? गेली 4 वर्ष सेवा करताय वारकऱ्यांची आपण या मंडळाच्या माध्यमातून. तुम्हाला हा योग किंवा ही सेवा करायची संधी चालून आली आहे आणि आपण या वारकऱ्यांचे सेवेकरी झालेला आहात, त्या सेवेबद्दल काय सांगा? पांडुरंगारी, आम्ही सालाबादप्रमाणे आमच्या सन्मित्र मंडळातर्फे आम्ही इथे नाश्ता फराळ वाटप करतो आणि ते प्रसादाचं असतं आणि त्याच्यासाठी पहिल्या वर्षी आम्ही 1000 पॅकेट बनवले. आत्ता यावर्षी आम्ही 3000 पॅकेट बनवले. तरी 3000 दरवर्षी पंढरीची वारी ही खूपच वाढत चाललेली आहे. पहिल्या वर्षी 1000, 1500, 2000, आता 3000 वरती जाऊन पोहोचलेली आहे आणि याच्यापेक्षा अजून वाढेल. वारकऱ्यांचा उत्साह पाहून काय वाटतं? एकदम समाधान वाटलं आणि यावर्षी आमच्या गावच्या सर्व माहेर वस्ती या दिंडीमध्ये सामील झालेल्या आहेत आणि त्यांचा उत्सव बघून खूप बरं वाटलं. या वारीबद्दल काय सांगाल? भविष्यात प्रति पंढरपूर म्हणून उदयास येईल एवढं नक्की. आपण आता पांडुरंगाच्या दर्शनासाठी पण निघाला आहात. पांडुरंगाला काय साकडं घालणार आहात? पांडुरंगाला एकच साकडे घालेन की आमचं सन्मित्र मित्रमंडळ जसं आजपर्यंत कार्य करत आलं तसं पुढे करत राहो, हीच आपली इच्छा आहे. धन्यवाद माऊली. आपल्यासोबत आणि या मंडळाचे पदाधिकारी आपण आता पाहिलं त्यांच्या प्रतिक्रिया. जे गेली 4 वर्ष सेवा करतायत, त्या सेवेचा जे नियोजन करतात ती मंडळींनी सांगितले की भविष्यात देखील अशाच पद्धतीने ही सेवा चालू ठेवणार आहोत. वारकऱ्यांची सेवा करण्याचं भाग्य हे आम्हाला जे लाभलं आहे ते भविष्यात देखील अशाच पद्धतीने ती सेवा करू. त्याचबरोबर आपण पाहिलं तर आणि काही महिला वारकरी आहेत, मुंबईवरून आलेले वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, काय सांगाल? आपण वारकरी या वारीत सहभागी झालात, काय वारीचा अनुभव आहे? पहिल्यांदाच वारीत सहभागी होत आहे का? त्याबद्दल काय सांगा? मी पहिल्यांदाच या वारीमध्ये सहभागी होत आहे. मला भरपूर आनंद झाला. काय वाटतंय? सकाळपासून अगदी दिंडी त्या सहभागी झालाय. चांगलं आहे तो कसा आहे? पंढरपूरचा नाव भारी भारी वारी एकदम. तुम्ही पंढरपूरच्या वारीला गेलात का यापूर्वी? नाही नाही, मी इकडेच आले. मी युट्यूबवर वरती मुंबईमध्ये बघितलं, पण इथे आली नव्हती. त्या याच वेळी आली. आता आपण विठ्ठलाच्या दर्शनाला जात आहे. विठ्ठलाला काय साकडं घालणार आहे? काय मागणं मागणार आहे? सगळ्यांना सुखी ठेवा. आज एकादशी उत्सव होतो. आपण पाहिलं तर या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील सामील झालेला आहे आणि या दिवसेंदिवस या उत्सवाची जी आपण व्याप्ती बघितली ती वाढत चालली. त्या उत्सवाबद्दल काय सांगा? उत्सवाबद्दल मी भरपूर खुश आहे, कारण सगळी एकत्र मिळून यावेळी एका दिवशी एकत्र येतात. बाहेरच्या गावची माणसं, या गावची माणसं त्या वारीमुळे एकत्र येतात, नाहीतर काय कोण एकत्र येत नाही. तुम्हाला या मंडळाने असेल किंवा या ग्रामस्थ मुंबईकर मंडळी या सर्वांनी मिळून हा उत्सव साजरा केला, त्या उत्सवाच्या नियोजनाबद्दल काय वाटतं? चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे. भारी नियोजन केलं आहे त्यांनी.
गावी पण आणि मुंबईवाल्यांनी पण आणि गावच्या लोकांनी पण सहभाग केला आहे. वर्ष आतुरतेने वाट बघतो. आणि तुम्ही आता पहिल्याच वेळी या वारीत सहभागी झाले, पहिल्या वारीचा अनुभव काय असणार आहे? काय भारी अनुभव भारी झाले तुम्हाला? भारी भारी अनुभव, भरपूर आनंद झाला, भरपूर आनंद झाला. धन्यवाद धन्यवाद माऊली. या आपण बघितलं तर या माऊलींच्या प्रतिक्रिया होत्या की त्या म्हणतात की आपण पहिल्यांदाच या वारीत सहभागी झाले आणि पंढरपूरचा साक्षात्कार इथे जवळ आपल्याला झाल्याचा त्यांनी बोलून दाखवलेला आहे. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.